नमस्कार मैत्रिणींनो, आज मी घेऊन आलेली आहे खास तुमच्यासाठी मिक्स डाळीचं फोडणीचं वरण कसं बनवायचं याबद्दलचा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग फोडणीचं वरण बनवायला सुरुवात करूयात. इथे तुम्ही पाहू शकता मी वरण बनवण्यासाठी तूर डाळ, मूग डाळ, फोडणीसाठी मोहरी, जिरं, लसूण, कढीपत्ता, मिरची, त्याचप्रमाणे टोमॅटो, हळद आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. या ठिकाणी आपली डाळ छान अशी शिजलेली आहे. आता ही आपल्याला रवीच्या साहाय्याने छान अशी घुसळून घ्यायची आहे, त्यामुळे आपली डाळ सर्व एकजीव होते. या ठिकाणी आपल्याला रवीनं डाळ घुसळल्याचा आवाज येत आहे. अशा प्रकारे रवीनं ही डाळ घुसळल्यामुळे एक वेगळी टेस्ट वरणाला येत असते. जसं पाणी लागेल तसं आपण यामध्ये ॲड करायचं आहे. मी या ठिकाणी कोमट पाणी घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपली सर्व डाळ व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे. आता मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपलं इथे तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये घालणार आहे एक चमचा मोहरी. मोहरी देखील आपली इथे छान अशी कडकडलेली आहे. या कडकडण्याचा आवाज बंद झाल्यानंतर मी यामध्ये घातलेले आहे एक चमचा जिरं. त्यानंतर घातलेले आहेत कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर लसूण, हिरवी मिरची. या ठिकाणी मी हळद सगळ्यात शेवटी घातलेली आहे, कारण जर आपण हळद अगोदर घातली तर ती करपण्याची शक्यता असते. त्यानंतर यामध्ये घालूया बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. आता मी या फोडणीमध्ये आपली जी डाळ आहे ती घालून घेणार आहे. आपल्याला ज्याप्रमाणे घट्ट पातळ वरण करायचं आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता आपली इथं डाळ खूप घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. आणि आता आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिश्रण चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मी इथे सर्वात शेवटी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही फोडणी देत असतानासुद्धा कोथिंबीर यामध्ये घालू शकता. या ठिकाणी आपल्याला गॅस फुल करून एक उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथं आपलं वरण चांगलं उकळलेलं आहे. नंतर मात्र गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपलं गरमागरम असं फोडणीचं वरण खाण्यासाठी तयार झालेले आहे. या ठिकाणी फोडणीचं वरण, गरमागरम भात, पापड या वरण भातावरती साजूक तूप. अरे वा, एकच नंबर. थँक्यू.